नमस्कार मित्रांनो. असं कधी तुमच्याबरोबर झालं आहे का? मोटरसायकल राईडवर असताना आपल्याला अशी एखादी गोष्ट दिसावी, ज्या गोष्टीकडे बघून आपल्याला इतका आनंद व्हावा की आपण तिकडेच थांबून त्या क्षणाचा आनंद घेतो. माझ्याबरोबरसुद्धा असं घडलं आहे. जेव्हा मी अरुणाचल राईडवर होतो, दिरांग ते सेला पास जाताना साधारणतः 13,000 फीट उंचीवर बैसाखी नावाचे एक गाव आहे. तिकडे मी असा एक क्षण अनुभवला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सर्वांनाच आदर आहे, आदर व अभिमानसुद्धा आहे. त्यात मी एक मराठी माणूस. आपल्या हृदयात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक खूप स्पेशल आदर असतो. आता इमॅजिन करा, 13,000 फीट उंचीवर अरुणाचल प्रदेशमध्ये बैसाखी मिलिटरी स्टेशनला मराठी रेजिमेंटच्या एंट्रन्सवर मी जेव्हा महाराजांचा फोटो बघितला, वाव, मी तिकडेच थांबलो. इंजिन बंद केलं आणि फोटोकडे बघतच राहिलो. तो क्षण एक वेगळाच क्षण होता. एका वेगळ्या राज्यात फिरत असताना महाराजांचा फोटो दिसल्यावर केवढा आनंद होऊ शकतो, हा अनुभव मी घेतला आहे. एंट्रन्सला जे गार्ड पोस्टवर होते, त्यांनी माझ्या मोटरसायकलची MH02 म्हणजे मुंबई रजिस्ट्रेशनची नंबर प्लेट बघितल्यावर मला चहासुद्धा ऑफर केला. माझ्याशी मराठीत बोलायला लागले. काय तो अनुभव विचारू नका. हा पूर्ण अनुभव इतका सुखद व उल्हासदायक होता. काय मी सांगू आणि काय किती सांगू. माझ्या अरुणाचलमधल्या मोटरसायकल राईडवरचा हा अनुभव कायम माझ्या स्मरणात राहील.